निसर्गाशी ज्यांची आहे मैत्री, सर्वच प्राणी आहेत त्यांच्या संगती, काढतो वेगवेगळे आवाज असा अवलिया म्हणजे राजदीप कदम, राजदीप अशोक कदम. राजदीप कदम यांचा जन्म मुंबईतील नायगाव येथे झाला. वयाच्या 90व्या वर्षी आईवडिलांचे क्षेत्र हरवल्यामुळे त्यांचं पालनपोषण त्यांच्या काकांनीच केले. अशा या महान काकांना सलाम. राजदीप यांना लहानपणापासून निसर्गाची आवड, वेगवेगळ्या प्राण्यांना, वाद्यांना, निसर्गाच्या सान्निध्यात असणाऱ्या अनेक गोष्टींचा निरीक्षण करणे व त्यांच्यासारखे आवाज काढणे हा त्यांचा छंद होता. म्हणूनच त्यांनी नकलाकार व्हायचे ठरवले. अनेक ऑर्केस्ट्रामध्ये त्यांनी त्यांच्या आवाजाची किमया दाखवली आहे. हास्यसम्राट जॉनी रावत यांच्यासोबत त्यांनी 700 प्रयोग केले आहेत. जॉनी लिव्हर यांचा जॉनी आला रे ह्यामध्ये त्यांनी त्यांचा परफॉर्मन्स केलेला आहे. अनु मलिक व फराह खान यांचा प्रोग्राम एंटरटेनमेंट के लिए कुछ भी करेगा यासारख्या कार्यक्रमात ते झलकले आहेत. अनेक कलाकारांसोबत त्यांनी शो देखील केला आहे. त्याचबरोबर त्यांना अनेक छंद आहेत. माऊथ ऑर्गन वाजवणे, बासरी वादन, कीबोर्ड वाजवणे आणि खडूवरती मूर्ती तयार करणे. राजदीप यांच्या जीवनात मोराने पिसारा फुलवू दे, त्यांची प्रगती घोड्यासारखी वेगाने होऊ दे, देवाच्या आशीर्वादाने सुखाचा शंख वाजू दे, असा हा नकलाकार अवलिया म्हणजे राजदीप कदम यांना खूप खूप शुभेच्छा. छोटी छोटी पिल्ल, गुटुरगुम करणारे कबूतर, पिंजऱ्यामधला पोपट, त्याची वेळी पाणी भरण्याकरता दुरून येणारी एक सुंदरशी मुलगी पाणी काढत असताना विहिरीतील तिच्या हातातून अशी सटकते, तेव्हा तिच्या हातातल्या बांगड्यांचे आवाज, तिच्या पायातल्या पायजणाचा घुंगरूचा आवाज दुरून पहा कशा प्रकारे येतोय.